रयत शिक्षण संस्थे राव बहादूर नारायणराव बोरावके महाविद्यालय श्रीरामपूर। मी प्राध्यापक विश्वनाथ उंद्रे आपलं या व्हर्च्युअल लेक्चरमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे। विद्यार्थी मित्र हो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी 11वी आर्ट 11वी कला या वर्गामध्ये प्रवेश घेतलेला आहे, परंतु परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे 11वीत प्रवेश घेतला परंतु वर्गात बसता येत नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे। त्याला कारण आहे कोविड-19। मग अशा परिस्थितीमध्ये देखील आपण विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून एक पर्याय निवडलेला आहे आणि या पर्यायाच्या माध्यमातून आम्ही सर्व शिक्षक आपल्याशी सुसंवाद साधण्याचा प्रयत्न करत आहोत। विद्यार्थी मित्र हो, जर महाविद्यालय रेग्युलर जर सुरू असेल असती तर तुम्ही नुकतेच 10वीतून पास झालेले असता, तुम्ही नुकतेच 10वीतून पास झालेले असता आणि 10वीतून पास झाल्यानंतर तुम्ही 11वी कला, सायन्स, कॉमर्स अशा वेगवेगळ्या फॅकल्टीमध्ये प्रवेश घेता। मग आपल्याला ते ठिकाण नवीन असतं, मग नवीन ठिकाणी नवीन ठिकाण कसं असेल याची आपल्याला कुतूहल असतं। मग तेथील परिस्थिती कसे असेल, खेळासाठी ग्राउंड असेल किंवा नाही, ग्रंथालय असेल किंवा नाही, तेथील इमारत कशी आहे, असे वेगवेगळे प्रश्न आपल्या समोर निर्माण होत असतात। त्याचबरोबर तेथील शिक्षक कसे असतील हाही प्रश्न सगळ्यात मोठा आपल्या नजरेसमोर असतो। 5वी ते 10वीपर्यंत आपल्याला आपले शिक्षक ठरलेले असतात, आपले आणि त्यांचा परिचय झालेला असतो, परंतु आपण नवीन ठिकाणी जाणार आहात, तेथील परिस्थिती, तेथील वातावरण कसं आहे यामध्ये आपल्याला मिसळायचं आहे याचं भान आपल्याला त्यावेळेस निर्माण होत असतं। तरी देखील मित्र हो, अशा ही परिस्थितीमध्ये तुम्ही ज्यावेळेस आमच्या बोरावके महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला आणि रेग्युलर महाविद्यालयामध्ये जर आले असता तर आम्ही जंगी स्वागत तुमचं आमच्या महाविद्यालयामध्ये करत असतो, कारण तुम्ही तुमच्या मूळ परिस्थितीतून, मूळ म्हणजे अगोदरच्या शाळेतून, हायस्कूलमधून आमच्या महाविद्यालयामध्ये येत असता, म्हणून आम्ही तुमचं मोठ्या पद्धतीने स्वागत करत असतो। आमच्या परिसराचा जर आम्ही तुम्ही विचार केला मित्रांनो, तर आमचा बोरावके महाविद्यालयाचा परिसर अगदी सुसज्ज असा परिसर आहे, मोठ्यात मोठं ग्राउंड आहे। सुरुवातीलाच येताना डाव्या हाताला ग्राउंड आहे, पुढे आल्यानंतर तुम्हाला आमच्या इमारती दिसतात। महाविद्यालयाच्या मध्ये आपण ज्यावेळेस प्रवेश करतो त्यावेळेस आपण एक भरून आल्यासारखं वाटतं, अशा प्रकारची परिस्थिती आमच्या महाविद्यालयाची असलेली आपणास दिसून येते। पुढे आल्यानंतर एक दगडी इमारत आहे, त्याच्या शेजारी प्रशासकीय इमारत आहे, पुढे आणखी गेल्यानंतर ज्युनियर सायन्सची इमारत आहे, पुढे गेल्यानंतर सिनियर कॉलेजची इमारत आहे आणि उजव्या हाताला आमचं प्रशस्त असं ग्रंथालय असलेलं आपणास दिसून येतात। म्हणजे अशा पद्धतीने एवढ्या मोठ्या परिसरामध्ये तुम्ही ज्यावेळेस महाविद्यालयात येता त्यावेळेस आनंद असा ओतबत भरलेला असतो आणि ते आनंद कायमस्वरूपी टिकवून ठेवण्यासाठी विद्यार्थी मित्र हो, तुम्ही ज्यावेळेस आमच्या महाविद्यालयामध्ये पदार्पण करता, आमच्या महाविद्यालयामध्ये येता, त्यावेळेस आम्ही तुम्हाला एक गुलाब पुष्प देत असतो, तुमचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करत असतो आणि तुमच्या ओळखीपाळखी झाल्यानंतर, परिस्थितीची जाणीव निर्माण झाल्यानंतर, महाविद्यालयाच्या नियमांची जाणीव करून दिल्यानंतर आपण आपल्या रुटीनला सुरुवात करत असतो। विद्यार्थी मित्र हो,
परंतु हे आज आजच्या परिस्थितीचा जर आपण विचार केला तर अशा प्रकारची परिस्थिती आम्ही, हे जरी मी तुम्हाला सांगत असलो असं करत असतो, परंतु या COVID-19 मुळे आपल्याला तो प्रसंग अनुभवता आला नाही. याबद्दल तुम्ही जेवढ्या प्रमाणात दुःखी आहात त्याही पेक्षा आम्ही देखील दुःखी असलेलो आपणास दिसून येतो. कारण जर विद्यार्थीच महाविद्यालयामध्ये आला नाही, येता आलं नाही परिस्थितीमुळे, वातावरणामुळे, तर तुम्हाला तुमचा जेवढा हिरमोड होतो त्याही पेक्षा आपल्या शिक्षकांचा जास्त हिरमोड होत असतो विद्यार्थी मित्र हो. आणि म्हणून तुम्ही जसे दुःखी आहात त्याच पद्धतीने आम्ही देखील दुःखी असलेलो दिसून येतो. तरी देखील विद्यार्थी मित्र हो, आम्ही तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन, योग्य ते सहकार्य करण्याचा प्रयत्न करत आहोत. विद्यार्थी मित्र हो, फार काही सांगत नाही, आपल्या मूळ विषयाकडे. या सर्व COVID-19 प्रभाव असूनही आपल्याला, आम्ही तुमचं स्वागत करता आलं नाही या परिस्थितीमुळे, तरी देखील आमची जी जबाबदारी आहे ती जबाबदारी आम्ही प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून तुम्ही घरी असूनही, घरी सुरक्षित असूनही, आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हा संपर्क, या संपर्काच्या माध्यमातून सुद्धा आपण असं मानून घेऊया की या महाविद्यालयामध्ये आपलं स्वागत झालेलं आहे, इथपर्यंत हरकत नाही. विद्यार्थी मित्र हो, मी इयत्ता 11वी आणि 12वी या दोन वर्गाला राज्यशास्त्र हा विषय शिकवत आहे. 11वीसाठी विषय ओळख करून देतो. खरं तर विषयाचं नाव आहे राज्यशास्त्र. तुम्ही 8वी 9वी 10वी या वर्गामध्ये इतिहास, नागरिकशास्त्र या विषयाचा अभ्यास केला, म्हणजे मूलभूत हक्क पहिले, हा तोच भाग हा 12वीच्या अभ्यासक्रमामध्ये आहे. बऱ्यापैकी त्याचाच पुरस्कार या ठिकाणी त्याच माध्यमातून राज्यशास्त्र या विषयाची ओळख असलेली आपण असं दिसून येतं. राज्यशास्त्र म्हणजे नेमकं काय? राज्यशास्त्र म्हणजे राज्याचा अभ्यास ज्या शास्त्रामध्ये केला जातो त्याला राज्यशास्त्र म्हणतात. मग राज्याचा काय? राज्य कोणतं? राज्य कसं राज्य? तर आपण ज्या देशात राहत आहे, आपण ज्या देशात राहत आहोत, त्या देशाचा कारभार कशा पद्धतीने चालतो याची माहिती या राज्यशास्त्र या विषयातून दिली जात असते, त्याला आपण राज्यशास्त्र म्हणतो. मग काय बघा, शासन संस्थेचे 3 अंग आहेत, कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ, न्याय मंडळ, तुम्हाला माहित आहे. राज्य, राष्ट्र, देश, स्वातंत्र्य, समता, ही जी मूल्य आहेत या सर्व बाबींचा समावेश राज्यशास्त्र या विषयामध्ये केलेला आहे. आणि तोच विषय आपला तितकाच महत्त्वाचा आहे. आणि म्हणून विद्यार्थी मित्र हो, मी तुम्हाला राज्यशास्त्र याविषयी माहिती देत आहे. इयत्ता 11वी या विषयाचा जर आपण अभ्यास केला तर या अभ्यासक्रमाचे एकूण 4 विभाग केलेले आहेत. 4 विभागामध्ये पहिला विभाग आहे राजकीय संकल्पना. या राजकीय संकल्पना या विभागामध्ये 3 प्रकरणांचा अभ्यास करावायचा आहे. त्यामध्ये राज्य आहे, दुसरं प्रकरण स्वातंत्र्य आणि हक्क आहे, आणि तिसरं प्रकरण समता आणि न्याय आहे. या विद्यार्थी मित्र हो, COVID-19
त्याच्या प्रभावामुळे काय झालं, आपला हा जो पहिला विभाग आहे राजकीय संकल्पना, हा अभ्यास मंडळाने या वर्षी पुरता अभ्यासक्रमातून काढलेला आहे. या वर्षी पुरता, याच वर्षापुरता, ज्यावेळेस आपलं कॉलेज रेग्युलर सुरू होईल किंवा हे वर्ष जाऊन दुसरं वर्ष सुरू होईल त्यावेळेस पुन्हा हा भाग असेल. परंतु या विद्यार्थ्यांसाठी हा या ठिकाणी हे तीन प्रकरणं, पहिले तीन प्रकरणं अभ्यास मंडळाने ड्रॉप केलेले आहेत. विभाग दुसरा आहे तुलनात्मक शासन आणि राजकारण. तुलनात्मक शासन आणि राजकारणाचा जर आपण विचार केला तर या विभागामध्ये देखील तीन प्रकरणं सांगितलेली आहेत. त्यामध्ये पहिलं प्रकरण आहे संविधानिक शासन, दुसरं प्रकरण आहे प्रतिनिधित्वाची संकल्पना आणि तिसरं प्रकरण आहे न्यायमंडळाची भूमिका. आणि या संविधानिक शासन आणि राजकारण या बाबींचा, या घटकाचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी आपल्या असं लक्षात येईल, पहिल्याच प्रकरणामध्ये ज्याचं नाव आहे संविधानिक शासन, या प्रकरणामध्ये आपल्याला तीन देशांचा अभ्यास करावायचा आहे, तेथील शासन पद्धतीचा अभ्यास करायचा आहे. कोणत्या तीन? तर पहिलं भारत, दुसरं अमेरिका आणि तिसरं युनायटेड किंगडम मीन्स इंग्लंड. या तीन देशांच्या संविधानिक शासन पद्धतीचा अभ्यास करायचा आहे. संविधानिक शासन पद्धती म्हणजे संसदीय शासन पद्धती, राज्याचा राज्यकारभार कोणत्या पद्धतीनुसार करावायचा. मग त्यामध्ये संसदीय शासन पद्धती एक आहे, अध्यक्षीय शासन पद्धती आहे. भारत आणि इंग्लंड या दोन देशांचा विचार जर केला तर या दोन देशांनी संसदीय शासन पद्धती स्वीकारलेली आहे. अमेरिकेचा विचार केला तर अमेरिकेमध्ये अध्यक्षीय शासन पद्धती आहे. अशा पद्धतीने संविधानिक शासन पद्धतीचा अभ्यास करणार आहोत. पुढचं संघराज्य शासन पद्धतीचा देखील आपण त्याच प्रकरणामध्ये अभ्यास करणार आहोत. दुसरं प्रकरण सांगितलं प्रतिनिधित्वाची संकल्पना. मग प्रतिनिधित्वाच्या संकल्पनेचा जर आपण विचार केला, प्रतिनिधी म्हणजे काय, कोणाचा प्रतिनिधी, प्रतिनिधी कसे निवडले जातात, प्रतिनिधींची सभा, या घटकांचा अभ्यास आपण प्रतिनिधित्वाची संकल्पना या प्रकरणामध्ये करणार आहोत. सहावं प्रकरण आहे न्यायमंडळाची भूमिका. हे जे शासन संस्थेचे तीन अंग आहेत, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ, यामध्ये न्यायमंडळ आपली भूमिका कशा पद्धतीने पार पाडते या संदर्भातला अभ्यास आपण न्यायमंडळाची भूमिका या प्रकरणामध्ये करणार आहोत. तिसरा जो विभाग आहे त्या तिसऱ्या विभागाचं नाव आहे लोकप्रशासन. तिसऱ्या विभागाचं नाव आहे लोकप्रशासन. त्यामध्ये सातवं प्रकरण आहे लोकप्रशासन, आठवं प्रकरण आहे विकास प्रशासन आणि सुशासन. विकास प्रशासन याच्यात प्रशासना, लोकप्रशासनाविषयी माहिती या ठिकाणी दिलेली आहे, तीही आपण अभ्यासणार आहोत. विकास प्रशासनाच्या बाबतीत जी माहिती दिलेली आहे त्याचाही अभ्यास आपण या प्रकरणामध्ये अभ्यासणार आहोत. त्याच्यानंतर चौथा जो विभाग आहे तो चौथ्या विभागामध्ये विभागाचं नाव आहे आंतरराष्ट्रीय संबंध. मग आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये 1945 नंतरचे जग भाग एक आणि दुसरा आहे 1945 नंतरचे जग भाग दोन, म्हणजे 9 आणि 10 अशा दोन प्रकरणांचा अभ्यास या ठिकाणी आपण या प्रकरणामध्ये करणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, तर अशा पद्धतीने तुमचा 11वीचा अभ्यासक्रम आहे आणि या सर्व घटकांचा अभ्यास आपण
आपल्या या व्हर्च्युअल लेक्चरच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, पुनश्च एकदा तुमचं आमच्या महाविद्यालयामध्ये स्वागत. आज तुम्हाला 11वी अभ्यासक्रमाची माहिती, आमच्या महाविद्यालयाची थोडीशी माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेस तुम्ही आपल्या महाविद्यालयामध्ये प्रवेश कराल त्यावेळेस तुम्हाला जी माहिती दिली त्याची अनुभूती नक्कीच येईल अशी आशा या ठिकाणी बाळगतो. धन्यवाद. थँक्यू.